नमस्कार मित्रांनो, तुमचं हार्दिक स्वागत आहे माझ्या एक्झाम फॅक्टरी या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण बघणार आहोत SBI क्लर्क 2022. सर्वांना माहितीच आहे, याचं नोटिफिकेशन आलं आहे आणि ज्या विद्यार्थ्यांना माहीत नाही त्यांनी आपल्या आधीच्या व्हिडिओमध्ये बघा, पूर्ण डिटेल नोटिफिकेशन आणि फॉर्म कसा भरायचा याबाबत डिटेल व्हिडिओ टाकलेले आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत SBI क्लर्क 2022 स्ट्रॅटर्जी अँड स्टडी प्लॅन. तर एक्झाम क्रॅक करण्यासाठी स्ट्रॅटर्जी काय आहे आणि स्टडी प्लॅन कसा पाहिजे, त्यामध्ये आपण लास्ट इयर प्रिलिम कट ऑफ, लास्ट इयर मेन कट ऑफ, करंट अँड लास्ट इयर्स वॅकन्सीज कंपॅरिझन करणार आहोत. डिटेल सिलेबस काय आहे SBI क्लर्क 2022 प्रिलिम एक्झामचा, त्यानंतर प्रिवियस इयर एक्झाम पॅटर्न म्हणजे क्वेश्चन काय काय विचारले होते प्रिलिम एक्झाममध्ये, आणि शेवटी स्ट्रॅटर्जी आणि स्टडी प्लॅन या व्हिडिओमध्ये आपण सर्व बघणार आहोत. तर काही विद्यार्थी मित्र नवीन आले असतील आपल्या चॅनलवर, तर त्यांनी लगेचच व्हिडिओला आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला सर्व एक्झाम रिलेटेड नवीन नवीन व्हिडिओ मिळत राहतील. तर चला, कुठलाही वेळ न वाया घालता सुरू करूया. वरती पाहिलंच होतं आपण. सर्वप्रथम आपण SBI क्लर्क प्रिलिम एक्झाम्स कट ऑफ 2021ची कट ऑफ बघणार आहोत स्टेट वाईज. तर इकडे स्टेट दिलेले आहेत, इकडे ही कट ऑफ ही 100 मार्काची आहे आउट ऑफ 100. पुढे कास्ट वाईज दिलेला आहे आणि ही जनरलसाठी आहे, जनरल, OBC, SC, ST आणि EWS. तर सर्वप्रथम आपण बघणार आहोत आपल्या स्टेटचं, म्हणजेच महाराष्ट्र स्टेटचं. महाराष्ट्र स्टेटची कट ऑफ बघणार आहोत. आउट ऑफ 100 प्रिलिम एक्झाम ही 100 मार्कची असते. त्यामध्ये जनरलची कट ऑफ आहे 66.25, OBCची पण सेम आहे 66.25, STची आहे 56 आणि EWSची आहे 66.25. तर SCची कट ऑफ आपल्याला मिळालेली नाही, तर ती 2-3 मार्काने जनरलपेक्षा खाली असू शकते, म्हणजे 62-63 असू शकते. तर ही आपण बघितले महाराष्ट्र स्टेटची प्रिलिम एक्झामची कट ऑफ आहे गेल्या वर्षी 2021ची. जनरलसाठी 66.25, OBC पण 66.25, ST 56 आणि EWS 66.25. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला प्रिलिम एक्झाम पास होण्यासाठी 66च्या वरती स्कोर आणावा लागेल ॲज पर टू लास्ट इयरच्या कट ऑफनुसार. हे सर्व स्टेटची आपण पाहिलेली आहे, म्हणजे दिलेली आहे इथे, परंतु फक्त आपण महाराष्ट्र स्टेटची चेक करणार आहोत. ही झाली प्रिलिम एक्झामची कट ऑफ आउट ऑफ 100 मार्क्सची. आता SBI क्लर्क मेन कट ऑफ, जी 200 मार्क्सची मेन एक्झाम असते, त्याची कट ऑफ बघणार आहोत, किंवा कितीला कट ऑफ लागलं होतं गेल्या वर्षी 2021ला. तर आपल्या स्टेटचं बघूयात. आपलं स्टेट महाराष्ट्राचं आलं आहे. मेन एक्झामची कट ऑफ बघणार आहोत. ही आहे जनरलसाठी 88.25 आणि OBCसाठी आहे 81. तर 88.25 आणि 81 फॉर OBC. ही आहे SBI क्लर्क 2021च्या मेन एक्झामची कट ऑफ, म्हणजे तुम्हाला मेन एक्झाममध्ये मिनिमम एवढे मार्क आणावे लागतील. तर अशा तऱ्हेने आपण दोन्ही कट ऑफ पाहिलेले आहेत. तर आता बघूयात, कंपॅरिझन करूयात लास्ट इयरच्या वॅकन्सीचं. हे 2021-22ला टोटल वॅकन्सी होत्या ऑल इंडियामध्ये 5000, आणि यावर्षी आहेत 22-23ला 5008. तर त्यामध्ये गेल्या वेळेस महाराष्ट्रामध्ये 640 वॅकन्सीज होत्या महाराष्ट्र स्टेटसाठी, आणि यावेळेस आहेत 747. तर गेल्या वर्षीचं कट ऑफ बघितलं आपण 66.25 प्रीचं होतं, आणि 88 समथिंग मेन एक्झामचं होतं प्री, आणि हे मेन एक्झामचं. तर यावेळेस थोड्या वॅकन्सी जवळजवळ 107 वॅकन्सी जास्त आहेत. तर कट ऑफ मे बी 1-2 मार्काने कमी जास्त होऊ शकते, परंतु कॉम्पिटिशन वाढत असतं, त्यामुळे आपण कमी होईल याची शाश्वती न धरता आपल्याला या स्कोरच्या वरती स्कोर आणायचा, म्हणजे तुम्ही मेनसाठी
एलिजिबल होतात त्यासाठी आपण मिनिमम यापेक्षा प्रिवियस इयरच्या कट ऑफपेक्षा 2-3 मार्क जास्त पाहिजेत आपल्याला, म्हणजे आपण एनी हाऊ मेन एक्झामसाठी क्वालिफाय होऊ. तर आपलं टार्गेट पाहिजे प्रिलिमी एक्झामचं 70 प्लसच पाहिजे प्रिलिम एक्झामला, तर तुम्ही इझिली किंवा सिक्युअर होऊन जातात मेन एक्झामसाठी. तर हे लक्षात राहू द्या, वॅकन्सीज पाहिलेलं तर. तर आता आपण बघणार आहोत की लास्ट इयरमध्ये जो प्रिलिम एक्झाम झाली होती SBI क्लर्कची, त्यानुसार काय काय टॉपिकवर क्वेश्चन विचारले होते तिन्ही सेक्शनचे बघणार आहोत. तर ज्या विद्यार्थ्यांना माहीत नाही त्यासाठी मी थोडे हे सांगतो की SBI क्लर्कच्या प्रिलिम एक्झाममध्ये 100 क्वेश्चन्स आणि 60 मिनिट वेळ असतो. त्यामध्ये 3 सेक्शन्स, क्वांटिटिव्ह ॲप्टिट्यूड, रिजनिंग ॲबिलिटी आणि इंग्लिश असे 3 सेक्शन आहेत. त्यामध्ये रिजनिंग आणि क्वांट 35-35 मार्क आणि इंग्लिश 30 मार्क, 35-35 70 आणि 30 100 मार्कचा असा पेपर राहील. आणि प्रत्येक सेक्शनला हा 20 मिनिट वेळ आहे. 20-20-20 म्हणजे तिन्ही सेक्शन म्हणून 60 मिनिट 1 तासाचा वेळ दिलेला आहे. आणि निगेटिव्ह मार्किंग आहे 1/4, म्हणजे 4 क्वेश्चन चुकले तर 1 मार्क मायनस होणार आहे. तर आपण डिटेल बघू की काय काय टॉपिक गेल्या वर्षी एक्झाममध्ये विचारलेले आहेत. तर सर्वप्रथम आपण बघणार आहोत क्वांटिटिव्ह ॲप्टिट्यूडचा. तर विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये टोटल 6 टॉपिकवरच क्वेश्चन विचारले होते आणि त्यामध्ये 2 टाईपमध्ये पेपर विचारला होता. 2 टाईपचे क्वेश्चन कसे कसे विचारले ते आपण बघूयात. क्वांटिटिव्ह ॲप्टिट्यूडमध्ये सिम्प्लिफिकेशन 10 मार्काला कंपल्सरी विचारले जाते. सिरीजमध्ये एक ते रॉंग नंबर सिरीज किंवा मिसिंग नंबर सिरीज 5 मार्काला विचारले जाते. त्यानंतर DI डेटा इंटरप्रिटेशन, त्यामध्ये 2 DI 5-5 मार्काला विचारले जातात. तर त्यामध्ये टॅब्युलर, बार ग्राफ, लाईन ग्राफ आणि केसलेट. तर हे असे 4 प्रकारचे DI विचारले जातात. त्यामुळे तुम्ही अभ्यास करताना टॅब्युलर, बार ग्राफ, लाईन ग्राफ आणि केसलेट DIचा अभ्यास करा. त्यानंतर 4th सेक्शनमध्ये विचारलं तर अरिथमॅटिक, त्याच्यावर 10 क्वेश्चन्स असतात. तर असे मिळून 35 क्वेश्चनचा पेपर असतो. सिम्प्लिफिकेशन 10, सिरीज 5, DI 10 आणि अरिथमॅटिक 10 असं टोटल 35 क्वेश्चनचा पेपर असतो. तर काही वेळेस व्हेरिएबल म्हणून ते काय करतात, सिरीजचे क्वेश्चन 1-2 शिफ्टमध्ये विचारले नव्हते, त्याऐवजी त्यानं क्वाड्रेटिक इक्वेशन आणि Q1 Q2 असे क्वांटिटी देऊन कन्क्लुजन विचारलं होतं प्रॉब्लेम सॉल्व्ह केल्यानंतर. तर असे त्यामध्ये सिम्प्लिफिकेशन 10, DI 9, अरिथमॅटिक 10 आणि 3 क्वाड्रॅटिक आणि 3 Q1 Q2 असा 35 मार्काचा पेपर विचारला. तर आपण हे 6 टॉपिक केले तर म्हणजे कुठल्याही क्वांटिटिव्हचा तुमचा सिलेबस पूर्ण कव्हर होईल. कुठला टॉपिक मिस करू नका. क्वाड्रॅटिक इक्वेशन शक्यतो विचारलं जात नाही, परंतु जर तुमचं लक खराब असेल तर 1-2 शिफ्टला बॅड लकनं विचारलं जाऊ शकतो. त्यामुळे ते सरप्राईज न होता तुम्ही त्याची तयारी करून ठेवा. हे असे क्वांटिटिव्ह ॲप्टिट्यूडचा 35 मार्कचे 35 क्वेश्चन विचारले जातात 6 टॉपिक. तर बघूयात नेक्स्ट सेक्शन, रिजनिंग ॲबिलिटी. रिजनिंग ॲबिलिटीमध्ये यामध्ये शक्यतो सिलेबस सेम आहे, यामध्ये काही बदल होत नाही. 7 टॉपिक आहेत कंपल्सरी. ते फक्त अल्टरनेटिव्ह कुठल्या सेक्शनला काय काय विचारलं जाते ते बघूयात आपण. सर्वप्रथम हे जे आहे कॉमन पॅटर्न हा आहे 1 नंबरचा. त्यानंतर कधी कधी चेंजेस म्हणून 2 आणि 3 नंबरचा पॅटर्न पण क्वेश्चन विचारले जाऊ शकतात. तर सर्व कॉमन पॅटर्नमध्ये आपण बघूयात. सिलॉलिझम 3 क्वेश्चन, इनइक्वलिटी 3 क्वेश्चन, अल्फा न्यूमरिक सिरीज 5 क्वेश्चन, डायरेक्शन अँड डिस्टन्स 3 क्वेश्चन, ब्लड रिलेशन 2 क्वेश्चन, मिसलेनियसमध्ये वर्ड फॉर्मेशन 1 क्वेश्चन आणि पझल्स. मित्रांनो, यामध्ये 18 ते 20 मार्काच्या कंपल्सरी पझल्स विचारले जातात रिजनिंग सेक्शनमध्ये. तर हे असं टोटल 35 क्वेश्चन झालेले आहेत फर्स्ट पॅटर्न टाईपने. तर दुसऱ्या वेळेस कदाचित काय होतं की हे जे पझलमध्ये आहे बघा, यामध्ये सांगायचं महत्त्वाचं म्हणजे सिटिंगमध्ये सर्क्युलर, स्क्वेअर आणि ड्युअल रो यापैकी 2 पझल कंपल्सरी असतात 10 मार्काला. पहिल्या पण सेक्शनमध्ये होतात. त्यामध्ये बॉक्स, डेज आणि मंथ किंवा फ्लोअर बेसमध्ये 1 पझल कंपल्सरी असते.
आणि कंपॅरिझन बेस पझल ही कधी विचारतात कधी नाही, त्यामुळे जर नाही विचारली तर त्या बदल्यात इथे वरती ॲडजस्टमेंट करतात. जर नाही विचारली तर हे सिलोलिझमचे 5, इनइक्वलिटीचे 3, अल्फान्यूमरिक सिरीजचे 5, डायरेक्शन अँड डिस्टन्स 3, ब्लड रिलेशन 2 आणि वर्ड फॉर्मेशन 2 असे हे 3 क्वेश्चन वरती ॲडजस्ट केले जातात. असं टोटल 35 क्वेश्चन विचारले जातात. तर मी हे जे टॉपिक आहेत त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला रिजनिंगमध्ये काही विचारणार नाहीत, फक्त क्वेश्चन कमी जास्त होऊ शकतात 1-2 मार्कचे. आणि कधी जर लई सरप्रायझिंग झालं तर सिलॉलिझम हे थर्ड ह्याच्या सेक्शनमध्ये बघणार होतो आपण. सिलॉलिझम कधी कधी 1-2 शिफ्टमध्ये गेल्या वेळेस विचारलं नव्हतं, त्यामुळे असं पण सरप्राईज पेपर राहू शकतो की सिलॉलिझम किंवा इनइक्वलिटी या दोन्हीपैकी एकच विचारणार 5 मार्काला आणि बाकी मिसलेनियसमध्ये ते क्वेश्चन ॲड केले जाणार, 1-2 क्वेश्चन वाढवणार. तर बघूया, सपोज सिलॉलिझम नाही विचारलं तर इनइक्वलिटी 5 मार्क, अल्फान्यूमरिक सिरीज 5 मार्क, डायरेक्शन सेन्स 3 मार्क किंवा 3 क्वेश्चन्स, ब्लड रिलेशन 1, मिसलेनियस 1 आणि पझलचे तर 18 ते 20 क्वेश्चन फिक्स आहेत. सिटिंगमध्ये 2 पझल्स 5-5 मार्कच्या आणि डे बेस किंवा मंथ बेस किंवा बॉक्स किंवा फ्लोअर बेसची 1 पझल आणि लास्टला कंपॅरिझन बेसची 1 पझल, अशा 5 मार्कचे असे 20 मार्कचे पझल आणि 20 मार्कचं बाकी एक टॉपिक म्हणजे सिलॉलिझम किंवा इनइक्वलिटीपैकी एक, असं टोटल मिळून 35 मार्कचा पेपर राहू शकतो. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला कुठलाही नवीन टॉपिक दिसणार नाही, हेच टॉपिक शफल केले जातील किंवा अल्टरनेट केले जातील आणि एकूण 35 क्वेश्चन तुम्हाला एक्झाममध्ये विचारले जातील. तर हे पूर्ण आपण रिजनिंगचं पाहिलेलं आहे सिलेबस. आता बघूयात इंग्लिशचा. थर्ड सेक्शन जो इंग्लिश आहे 30 क्वेश्चन्स असणार आहेत आणि 20 मिनिट वेळ असणार आहे. त्यामध्ये रीडिंग कॉम्प्रेशन 8 क्वेश्चन, क्लोज टेस्ट 7 क्वेश्चन, एरर डिटेक्शन 5 क्वेश्चन, सेंटेन्स रिअरेंजमेंट किंवा आपण त्याला पॅराजंबल म्हणतो 5 क्वेश्चन, फ्रेज रिप्लेसमेंट 5 क्वेश्चन आणि मिसस्पेल्ट आणि वर्ड स्वॅप. मिसस्पेल्ट आणि वर्ड स्वॅप हे एखाद्या वेळेस विचारले जातात किंवा कधी कधी विचारले पण जात नाहीत. तर गेल्या वर्षी 2021च्या 1-2 शिफ्टला त्यांनी विचारलं होतं. तर असे सर्वप्रथम पहिल्या ह्याच्यात 30 क्वेश्चन, दुसऱ्या ह्याच्यात बघा मिसस्पेल्ट विचारले होते आणि बाकी मग रीडिंग कॉम्प्रेशन, क्लोज टेस्ट आणि एरर डिटेक्शन, सेंटेन्स रिअरेंजमेंट आणि फ्रेज रिप्लेसमेंटचे 3-3च क्वेश्चन विचारले होते. ते 5 क्वेश्चन इथे खाली ॲडजस्ट केले होते. असे एकूण 30 क्वेश्चन विचारले होते. कधी कधी फ्रेज रिप्लेसमेंट आणि सेंटेन्स रिअरेंजमेंट विचारत नाहीत. रीडिंग कॉम्प्रेशन 10, क्लोज टेस्ट 5, एरर डिटेक्शन 5, मिसस्पेल्ड 5 आणि वर्ड स्वॅप 5 असे एकूण 30 क्वेश्चन विचारले जाऊ शकते. तिन्हीपैकी कुठला एक पॅटर्नमध्ये तुमचा पेपर राहील आणि हे 30 मार्कचा असणार आहे. तर आता आपण सर्व डिटेलमध्ये पाहिलेलं आहे की तिन्ही सेक्शनचे कुठले कुठले टॉपिक एक्झाममध्ये गेल्या वर्षी विचारलेले आहेत. या टॉपिक व्यतिरिक्त तुम्हाला कुठलाही टॉपिक नवीन दिसणार नाही, फक्त त्यामध्येच अल्टरनेटिव्ह होतील, कुठल्या शिफ्टला कुठले क्वेश्चन विचारणं त्यांच्या हातात. तर आता आपण बघणार आहोत की आपली स्ट्रॅटर्जी आणि प्लॅन काय असला पाहिजे, हे फार महत्त्वाचं आहे. मग विद्यार्थी मित्रांनो, आपण प्रिलिमची कट ऑफ बघितली आणि मेनची पण कट ऑफ पाहिली. तर आपल्याला प्री एक्झाम इझिली क्वालिफाय आणि सिक्युअर होण्यासाठी 70+ स्कोअर आणणं फार गरजेचं आहे आणि पेपर लेवल इझी टू मॉडरेट राहते, त्यामुळे 70+ स्कोअर आणणं हे फार काही अवघड नाही आहे, आरामशीर आणू शकतात. तर 70 स्कोअर आणण्यासाठी तुम्हाला मॅक्झिमम सर्वप्रथम 80+ क्वेश्चन अटेम्प्ट असले पाहिजे, तिन्ही सेक्शन म्हणून 80+ अटेम्प्ट कसे करायचे. त्यामध्ये क्वांटिटिव्ह ॲप्टिट्यूड 30, रिजनिंग ॲबिलिटी 30 आणि इंग्लिश 20+. तर 30, 60 आणि 20 असं 80. तर आपण इंग्लिशचे आणखी वाढू शकतो, पण इंग्लिशचे बरेच विद्यार्थ्यांना प्रॉब्लेम असतो, त्यामुळे इंग्लिशचे फक्त नुसते अटेम्प्ट न करता तेच जे सोडवले तेच व्यवस्थित न चुकवता त्याची ॲक्युरसी कशी वाढवता येईल तसे तुम्ही 22 ते 23 क्वेश्चन अटेम्प्ट करायला पाहिजेत, 22+. परंतु आपण इथं मिनिमम 20च पकडलेले आहेत. आणि हे जर आपल्याला 80+ अटेम्प्ट करायचे तर याच्यावर टार्गेट काढण्यासाठी आपल्याला कुठले कुठले टॉपिक बघायचे ते सांगतो मी परत. हे बघा, क्वांटिटिव्हमध्ये 30 अटेम्प्ट करणं काही अवघड नाही आहे.
त्यामध्ये सरळ सरळ सोपं सिम्प्लिफिकेशन सिरीज मिळून तुमचे 15 होते. DI चे 10 25 आणि अरिथमेटिकचे कुठलेही इझी 5 प्रॉब्लेम सोडवा. 30 मार्कचे तुम्ही अटेम्प्ट करू शकता 30 क्वेश्चन. आणि अरिथमेटिक हे फार काही हार्ड नसते, त्याची लेवल इझीच असते. फक्त आपण क्वेश्चनची लेंथ बघून घाबरून न जाता तुम्ही सोडवा. पेपर फार इझी असतो. क्वेश्चन व्यवस्थित वाचलं तर तुम्हाला 1 मिनिटात अरिथमेटिकचा एक प्रॉब्लेम इझिली सॉल्व्ह होतो. त्यामुळे हे 5 क्वेश्चनचं टार्गेट ठेवाच. जे हार्ड प्रॉब्लेम आहेत ते स्किप करून द्या. म्हणजे तुम्हाला क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूडमध्ये इझिली 30 क्वेश्चन तुम्ही मी सांगितल्याप्रमाणे अटेम्प्ट करू शकता 30. तसंच रिजनिंगमध्ये बघूयात. रिजनिंगमध्ये पण पेपरची लेवल इझी असल्यामुळे तुम्ही 30 क्वेश्चन आरामशीर 20 मिनिटात अटेम्प्ट करू शकतात. फक्त प्रॅक्टिस करा. सिलॉलिझम आपल्याला टार्गेट करायचं. सिलॉलिझम, इनइक्वेलिटी, अल्फान्यूमरिक सिरीज, डायरेक्शन सेन्स किंवा डायरेक्शन डिस्टन्स, ब्लड रिलेशन आणि पझल पण इझी असतात. फक्त प्रॅक्टिस करा. सिटिंग रोमध्ये त्यामध्ये सर्क्युलर, स्क्वेअर आणि ड्युअल रो यामध्ये 2 पझल कंपल्सरी 10 मार्कचे विचारले जातात. त्यामुळे त्याची प्रॅक्टिस व्यवस्थित करा. आणि जर वेळ भेटला तर मग फ्लोअर बेसच्या जे पझल आहेत किंवा डे बेसच्या किंवा मंथ बेसच्या त्याचं पण लेवल इझी असते. आणि जर हार्ड आला तर स्किप करून नेक्स्ट सोडवा. कंपॅरिझन बेस पझल पण तुम्हाला भेटते. तर 18 ते 20 मार्कच्या पझलवर तुम्हाला टार्गेट करायचं आहे. असे एकूण 30 मार्क तुम्ही अटेम्प्ट करू शकता. 30 क्वेश्चन आरामशीर. तर बघूयात इंग्लिशला आपल्याला 20 ते 22 क्वेश्चन अटेम्प्ट करायचे आहेत. त्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे क्लोज टेस्ट, एरर डिटेक्शन, सेंटेन्स रिअरेंजमेंट आणि फ्रेज रिप्लेसमेंट. यामध्ये रीडिंग कॉम्प्रेन्शनला पण महत्त्व द्या. कारण की बरेच विद्यार्थी रीडिंग कॉम्प्रेन्शनला इग्नोर करतात आणि बाकीचं पूर्ण पेपर सॉल्व केलं तरी तुमची कट ऑफ ही क्लिअर होत नाही. आणि तुम्हाला जर प्री पास व्हायची असेल तर यात इंग्लिशमध्ये चांगलेच मार्क 20+ तरी आले पाहिजेत. अबाव 15 तरी पाहिजेत, म्हणजे तुमचा स्कोअर येऊ शकतो. तर ह्याला आपल्याला 20 ते 22 क्वेश्चन तुम्हाला अटेम्प्ट करायचे आहेत इंग्लिशचे. तर अशाच्या वेळेस तुम्ही 80+ क्वेश्चन अटेम्प्ट करतात. 90% जरी ॲक्युरसी पकडली तर आपला स्कोअर हा अबाव 70, म्हणजेच 80च्या 90% जरी पकडलं तर 72 स्कोअर येतो आहे आपला. 80 जरी क्वेश्चन अटेम्प्ट केले 80+ तुम्ही 90% ॲक्युरसीनं तरी तुम्हाला 72 स्कोअर येतो आहे. म्हणजे तुम्ही इझिली प्री एक्झाम कुठल्याही स्टेटमधून क्वालिफाय होऊ शकतात. आणि आपल्या महाराष्ट्र स्टेटचं तर आपण पाहिलेलेच आहे कट ऑफ किती आहेत. तर अशा तऱ्हेने स्ट्रॅटजी आणि स्टडी प्लॅन बनवा, प्रॅक्टिस करा, तर तुम्ही इझिली एक्झाम क्रॅक करू शकतात. आणि सर्वप्रथम एक्झाम म्हणजे क्रॅक करणं जरी हे असलं, तुमच्या हे एक्झाम क्रॅक करण्यासाठी तुम्हाला महत्त्वाचं म्हणजे टार्गेट सेट करायचं आहे आणि स्टडी प्लॅन व्यवस्थित करा. त्यानुसार तो एक्झाममध्ये एक्झिक्यूट करा. तर तुम्ही इझिली एक्झाम प्रिलिमिनरी एक्झाम क्रॅक करू शकता. आणि जर तुम्हाला काय अडचण वाटली असेल तर तुम्ही आमच्या व्हिडिओवर कमेंट करा आणि सरळ तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. जर आमचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. थँक्यू.